तर उद्याच्या या गणपती विसर्जनामध्ये नागरिकांनी संयम बाळगावा आणि विसर्जना दरम्यान गर्दी करू नये असं आवाहन पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी केलंय. मागील 10 दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील 13 तालुक्यांमध्ये प्रत्येक गणेश उत्सव मंडळानं नियमांचं काटेकोरपणे पालन केलंय आणि त्यामुळे कोरोनाचा फैलाव रोखण्यात यश आलंय. याच धर्तीवर आता कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचा संभाव्य धोका लक्षात घेऊन उद्याच्या गणेश विसर्जन कार्यक्रमाला गर्दी न करता हा कार्यक्रम पार पाडावा असं आवाहन डॉक्टर देशमुख यांनी यावेळी केलं. गणेशोत्सव, नवरात्र, त्याच्यानंतर दिवाळी हा आपला फेस्टिवल सीझन असतो. त्या काळात सगळ्यांनाच अपेक्षा असते की थोडंसं इमोशनल लोक होतात, भावनिक असतात, फॅमिलीला भेटायचं असतं लोकांना, व्यापाऱ्यांना पण आपल्या मार्केट याच्यामध्ये जास्त खपेल असं वाटत असतं, त्यामुळे असं वाटतं. परंतु आत्तापर्यंत लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. हेच जर आपण असं कंटिन्यू करू शकलो अजून पुढचे 15 दिवस आणि 5 ऑक्टोबरला आपलं पिक्चर बऱ्यापैकी क्लिअर होऊन जाईल, तर आपल्याला तिसऱ्या लाटेचा संभाव्य धोका आहे किंवा नाही याचं क्लिअर पिक्चर होऊन जाईल.